भजी आणू का? आणा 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 भजी आणा. अहो भजी आणू काय अजून भजी केल्या असेल बरी बरं खाता भजी. तू का ना तुका डायबिटीस आहे मग तू खाऊ ना गावात खातलो. थँक्यू. मास मारता मग का पै का मास रुपये होय मरे त्यांनी धोये बाटलीतले तेल घातलेले रे. अगं तू खची त्या घातला ग धोये बाटलीतले. होय पण ती बाहेरी एण्ण्याल बाहेरी ती. आहो आता संडास मध्ये धावो. गावात होईल शोभा हे वागणं बरं नवं.